या ठिकाणी आपली बिर्याणी तयार झालेली आहे। ह्याचे हा म्हणजे बिर्याणीचा राईस जर बघितला तर काय झालं आहे, अगदी सुटसुटीत झालेलं आहे। पण सुटसुटीत जरी असला तरीसुद्धा त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कोरडेपणा जाणवत नाही आहे। आपलं चिकनसुद्धा हे बघा त्याच्या हाडांपासून वेगळं होतं आहे आणि छान ज्युसी असं हे चिकन झालेलं आहे। त्याचबरोबर इथं बुंदी रायता बनवलेला आहे मी, कांदा आहे, त्याचबरोबर लिंबू आहे आणि या पद्धतीनं आपली छान अशी बिर्याणी इथं तयार झालेली। तुम्ही माझ्या पद्धतीनं बिर्याणी बनवून बघा आणि कशी झाली ते सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। नमस्कार सर्वांना, प्रश्नांती आपल्या किचनमध्ये मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण चिकन बिर्याणी कशी बनवायची ते पाहणार आहोत। या पद्धतीनं जर तुम्ही चिकन बिर्याणी बनवलीत तर तुमची बिर्याणी कोरडी पडणार नाही आणि त्याचबरोबर खाण्यासाठी सुद्धा ती तितकीच टेस्टी बनणार आहे। तर त्यासाठी लागणारं साहित्य काय ते आपण बघूयात। तर या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि ज्या पातेल्यामध्ये आपण बनवणार आहोत तर त्याच पातेल्यामध्ये मी हे चिकन घेतलेलं आहे आणि सगळ्यात अगोदर आपल्याला हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे। तर त्यासाठी मॅरिनेशनसाठी आपल्याला काय लागणार आहे, तर इथं मी 200 ग्रॅम दही घेतलेलं आहे। पण दही आंबट नको आहे आपल्याला, म्हणजे ताजं दही पाहिजे आणि त्याच्यामध्ये आंबटपणा नसणार ह्याची काळजी घ्यायची। त्याचबरोबर 15 ते 20 आपल्याला पुदिन्याचे पानं लागणार आहेत, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे, मीठ लागणार आहे। या ठिकाणी मी 1.5 चमचा आपलं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा आपल्याला हळद लागणार आहे। त्याचबरोबर 2 ते 3 चमचे मी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आणि 3 मी काय केले तिथं हिरव्या मिरच्या घेतलेत आणि ह्या हिरव्या मिरच्या अशा मध्ये काय केलेले तर कट करून घेतलेल्या आहेत। त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, 7-8 मिरी घेतलेली आहेत, एक मिनिट तर जिरे घेतलेले आहेत, 7-8 मिरे घेतलेले आहेत, 1 मसाला वेलची घेतलेली आहे, 8-9 लवंग घेतलेले आहेत, 3 दालचिनी घेतलेत, 1 चक्री फूल घेतलेलं आहे आणि 1 इंचभर त्याच्यात थोडंसं जास्ती मी हे काय केलेलं आहे दालचिनी घेतलेली आहे। तर आपल्याला या मॅरिनेशन मध्ये आपल्याला काय म्हणजे कांदासुद्धा लागणार आहे। तर हा कांदा मी सगळ्यात अगोदर तळून घेते आणि मग आपण आपलं मॅरिनेशन करून घेऊयात। बघा, आपण आपलं हे जे चिकन आहे ते मॅरिनेट करून घेऊयात। त्यासाठी आपण जे दही घेतलेलं आहे ते सगळ्यात अगोदर मी घालते दही, त्यानंतर पुदिन्याचे थोडं पानं घालते। ही पुदिन्याची पानं नंतर पण आपल्याला लागणार आहेत। त्याचबरोबर ही कोथिंबीर घालते, हा जो तळून घेतलेला आपला कांदा आहे तो देखील मी यामध्ये घालते। त्याचबरोबर 1 अर्धा चमचा हळद, लाल तिखट आणि ही जी लाल तिखट आहे तर हे आपण रंगासाठी वापरलेलं आहे, त्याच्यामध्ये काही तिखटपणा वगैरे नाही आहे। हा गरम मसाला, ही अद्रक लसूणची पेस्ट, त्याचबरोबर ह्या ज्या मिरच्या आपण कट करून घेतलेल्या होत्या तर त्या मिरच्यासुद्धा मी यातच घालते। सगळे खडे मसाले जे आपण घेतलेले होते ते पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचेत। त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये घालतोय चवीनुसार मीठ, साधारणतः 1 चमचा मी या ठिकाणी मीठ घालते आणि आता हे सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे।
तर ह्या पद्धतीनं मी आपलं हे सगळं चिकन छान मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता हे आपण 1 तासभर असंच मुरण्यासाठी हे चिकन ठेवून द्यायचं आहे आणि पुढची प्रोसेस आपण करून घेऊयात तोपर्यंत. तर हे जे आपण मॅरिनेशन केलेलं चिकन आहे, तर त्याच्यामध्ये एक साधारणतः एक हा मोठा चमचा भरून मी काय करते, तेल घालते. तर हे एक मोठा चमचा मी तेल घातलेलं आहे आणि आणखी एकदा ते आपण व्यवस्थित मिक्स करूयात आणि हे ठेवून देऊयात मुरण्यासाठी. तर आपल्या बिर्याणीसाठी जो आपण तांदूळ घेतलेला होता तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हा असाच पाण्यामध्ये आपल्याला अर्धा तास भिजवायचा आहे, की जेणेकरून आपला भातसुद्धा काय होईल, सुटसुटीत मोकळा होण्यासाठी मदत होईल. तर हे अर्धा तास असंच आपण बाजूला ठेवूयात. आपण जो तांदूळ भिजू घातलेला होता तो त्यातलं मी सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे आणि आता हा जो तांदूळ आहे तो आपण शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इकडं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. मोठं कुकर घेतलं आहे आणि पाणी भरपूर घ्यायचं आहे, म्हणजे सगळा आपला तांदूळ चांगला त्याच्यामध्ये उकळा जाईल ह्याची आपण काळजी घ्यायची. तर आता हे पाणी आपलं चांगलं उकळलेलं आहे, त्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण काय करतोय, हे तमालपत्र घालतोय. मोठं तमालपत्र आहे त्याचे मी 2 तुकडे करून घेतलेले आहेत. एक चक्री फूल घालतोय. त्याचबरोबर एक दालचिनी आहे जिचे मी 2 तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक 3 ते 4 मी मिरे घेतलेले आहेत, ते सुद्धा टाकते. एक वेलदोडा घेतलेला आहे, छोटा वेलदोडा, तो घालते. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये 1 चमचा मी काय केलेले तर जिरे घातलेला आहे. आणि मिरच्या मी अशा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर या उभ्या कट करून घेतलेल्या मिरच्या पण घालते. एक साधारण मोठ्या 2 मिरच्यांचे बारीक तुकडे करून मी घेतलेले होते. आणि ह्याच्यामध्येच मी काय करते, एक 10 ते 15 पुदिन्याची पानंसुद्धा घालते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला मीठ घालायचं आहे. तर साधारणतः 2-1 चमचे मी यामध्ये मीठ घालते. आपला नेहमीचा जो भात आपण शिजवतो त्यावेळेस जेवढं आपण मीठ घालतो त्याच्यापेक्षा दुपटीनं आपण या ठिकाणी मीठ घालतोय. आता तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्या या पाण्याला काय झालेलं आहे, एक हिरवा रंग आलेला आहे. तर तो रंग जावा म्हणून आपण काय करतोय, तर ह्याच्यामध्ये लिंबू घालतोय. तर लिंबू घातल्यानंतर आपलं पाणी परत जसं पांढरं शुभ्र होतं त्या पद्धतीचं आपलं हे पाणी झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तांदूळ टाकताना मात्र काय काळजी घ्यायची, जशी अगोदर खळखळून उकळी आलेली होती त्याच पद्धतीनं ह्याला खळखळून उकळी येऊ द्यायची म्हणजे, आणि मगच त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, तर आपण हे भिजवून घेतलेले तांदूळ त्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आपले सगळे तांदूळ मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर आपल्याला इथं एक काळजी घ्यायची की हे एकदा आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आता हे एकदाच मी असं ढवळून घेते. त्यानंतर मात्र
हे सतत ढवळत बसायची गरज नाही आहे. आणि 5 ते 6 मिनिट उकळी आणून घेतली की मग आपण काय करणार आहोत, भात आपला कच्चा म्हणजे 80 ते 90% शिजला आहे का ते बघणार आहोत. आणि तसा जर शिजलेला असेल तर आपण तो काढून घेणार आहोत. तर बघा, एक 5 मिनिटानंतर जर बघितलं तर तांदूळ आपला शिजला, अर्धा कच्चा शिजला गेलेला आहे. जर आपण चेक केलं तर काय होतं, दबला जातो आहे आणि त्याचबरोबर त्याचे 2 तुकडेसुद्धा होत आहेत. तर हा तांदूळ आता आपण काढून घेणार आहोत. तर आपला भात चांगला सुटसुटीत शिजलेलं आहे, म्हणजे 80 ते 90% शिजलेलं आहे. आता आपण काय करूयात, तर आपल्या चिकन म्हणजे गॅसवरती हे करूयात, ठेवूयात. तर त्यासाठी हे जाडबुडाचं मी भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी काय करते, सुरुवातीला एक चमचाभर तूप घालते. म्हणजे काय होईल की आपलं चिकन खालून चिकटणार नाही, लागणार नाही. तर त्यासाठी मी हे काय करते, 1 चमचा तूप घातलेलं आहे आणि हे चांगलं काय करते, पसरवून घेते सगळीकडं भांड्याला. आणि याच्यामध्ये आपण आपलं हे जे चिकन आहे ते घालणार आहोत. आता हे सगळं चिकन आपण काय केले, खाली बुडाला म्हणजे लावून घेतलेलं आहे, तूप त्यामध्ये घातलेलं आहे आणि ऑलरेडी आपण तेल तर त्याच्यामध्ये घातलेलंच होतं. आता आपण काय करणार आहोत, आपला हा जो तांदूळ आहे तर तो तांदळाचा थर लावून घेणार आहोत. तर एकसारखा सगळीकडून हा भात पसरवून घ्यायचा आहे. मसाल्यांचा वास एवढा छान येतोय आणि आपला राईस जर तुम्ही बघितला तर छान सुटसुटीत असा झालेला आहे. आता एक लेयर आपण लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, तर आपण आपला जो तळलेला कांदा आहे तर तो तळलेला कांदा, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानंसुद्धा त्याच्यामध्ये मी घातलेली आहेत. जास्ती नाही, कारण आपण अगोदर पण ते घातलेले आहेत, त्यामुळे मी जास्त नाही घालणार आहे. हा कांदा तळून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आणखी तुम्ही करू शकता की तुम्हाला जर रंग हवा असेल, म्हणजे बिर्याणीला रंग येणं पाहिजे असेल तर तुम्ही कलरचा वगैरे वापर करू शकता. पण मी या ठिकाणी थोडंसं काय करणार आहे, लाल तिखटचं वापरणार आहे. कोणत्याही रंगाचा वगैरे मी या ठिकाणी वापर करणार नाही. तर आपले जे मॅरिनेट केलेलं भांडं होतं त्याच्यातच मी काय केले, थोडंसं पाणी घातले आणि त्याच्यामध्येच लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि तेच लाल तिखट मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये घालणार आहे.
आता परत मी काय करते, तर आपलं जे भात शिजलेलं पाणी होतं, तर तेच भात शिजलेलं पाणी मी याच्यामध्ये घालते. तेच भांडं म्हणजे आपण मॅरिनेट केलेलं जे पातेलं होतं चिकनसाठी घेतलेलं, तर त्याच्यामध्येच तेच भांडं थोडंसं मी या ठिकाणी विसळून घेतलेलं आहे. आणि हे पाणी घातल्यामुळं काय होईल की खाली आपलं चिकन चिकटणार नाही आणि बिर्याणीसुद्धा आपली कोरडी कोरडी होणार नाही, त्याला एक चांगली कन्सिस्टन्सी येईल. परत आपण काय करणार आहोत, तर ह्याच्यामध्ये 1 चमचा परत तूप घालणार आहोत. आणि साजूक तुपामुळं बिर्याणी म्हणजे खूप छान होते, चवीमध्ये खूप चांगला फरक पडतो. त्यामुळं तूप मस्त आहे, म्हणजे घालायचंच आहे. आणि राहिलेला जो तांदूळ आहे, तर तो सुद्धा मी या ठिकाणी घालून घेते. तर राहिलेला जो तांदूळ होता तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि मग राहिलेला जो आपला कांदा आहे, तर तो कांदासुद्धा मी वरून घालते. कोथिंबीर घालते थोडीशी. आणि आता आपण छान झाकून घेणार आहोत. तर याला आपल्याला चांगला दम द्यायचा आहे. त्यासाठी ह्याच्यावरती पॅक बसणार असं हे मी ताट घेतले. आणि ह्याच्यावरती मी काय करणार आहे, तर एक डब्बा ठेवणार आहे, म्हणजे काय होईल, याच्यातली वाफ जाणार नाही. डब्बा किंवा कोणतीही जड वस्तू तुम्ही ठेवू शकता. मी या ठिकाणी काय केली, ही लोखंडी पार ठेवलेली आहे, म्हणजे ह्याच्यातून काय होईल, वाफ बाहेर जाणार नाही आणि आपल्या बिर्याणीला चांगला दम बसण्यासाठी मदत होईल. आणि अगदीच आपल्याकडं पॅक होणार असं भांडं नसेल, तर आपण काय करू शकतो, तर या कडांना कणिक लावून घेऊ शकतो आणि पॅक असं ताट आपण त्याच्यावरती ठेवू शकतो. आता एक 35 ते 40 मिनटं आपल्याला याला दम देऊन घ्यायचा आहे आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला हा दम द्यायचा आहे. तर 35 ते 40 मिनिटांनी आपण हे उघडून बघणार आहोत. 40 मिनिट या ठिकाणी मी आपल्या बिर्याणीला दम देऊन घेतलेलं आहे. आता आपण हे खोलून बघूयात. तर बघा, छान अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आता खालचा लेयर आपण बघूयात. तर बघा, छान असं आपली ही बिर्याणी तयार झालेली आहे. एवढा छान याचा सुगंध येतोय की बघता क्षणी असं वाटतंय की बिर्याणी घेऊन आपण खायला पाहिजे. तर याचं प्लेटिंग करून घेते मी. या ठिकाणी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. ह्याचे हा म्हणजे बिर्याणीचा राईस जर बघितला तर काय झालं आहे, अगदी सुटसुटीत झालेला आहे. पण सुटसुटीत जरी असला
तरीसुद्धा त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कोरडेपणा जाणवत नाही आहे. आपलं चिकनसुद्धा हे बघा त्याच्या हाडांपासून वेगळं होते आणि छान ज्युसी असं हे चिकन झालेलं आहे. त्याचबरोबर इथं बुंदी रायता बनवलेला आहे मी. कांदा आहे, त्याचबरोबर लिंबू आहे आणि या पद्धतीनं आपली छान अशी बिर्याणी इथं तयार झालेली. तुम्ही माझ्या पद्धतीनं बिर्याणी बनवून बघा आणि कशी झाली ते सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.